भंडारा गोंदिया जिल्ह्याचे शिक्षण महर्षी स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या एकशे अठराव्या जयंती निमित्त गोंदिया भंडारा जिल्ह्यातील चौदा गुणवंत विद्यार्थ्यांच्या तसेच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या विकासासाठी एकाच दिवशी बावीस शाळा उघडल्या आणि जिल्हा परिषदेला दान त्यानंतर दोन्ही जिल्ह्यात शेकडो शाळा महाविद्यालय उघडले असल्याने गोंदिया जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना शिक्षणाकरता इतर ठिकाणी जावे लागत नाही त्यामुळे त्यांच्या स्मृतीनिमित्त दरवर्षी गोंदिया भंडारा जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार करण्यात येत असून यावर्षी देखील गोंदिया भंडारा जिल्ह्यातील चौदा गुणवंत विद्यार्थी तसेच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोकांच्या तसेच इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला तर या कार्यक्रमाला आलेल्या पाहुण्यांना खासदार प्रफुल्ल पटेल यांनी स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या कार्याची माहिती दिली और इसीलिए मनोहर पटेल का ये बैकग्राउंड देना आपके लिए जरूरी था ताकि आपको आइडिया आए की यहाँ पर शिक्षा का हम महत्व यहाँ पर हम क्या रखते हैं और हमारी संस्था इसका जनक है ये हमको आपको बताना दूसरी बात यह है सर कि हमारे यहाँ पर मनोहर भाई पटेल को कृषि के साथ बहुत लगाव था और उन्होंने इस हमारे दोनों जिले में सिंचाई के मामले में बहुत काम किया और सिंचाई और कृषि और हमारे शिक्षा ये क्षेत्र में उनका हमेशा योगदान रहा उन्नीस से वो चुनाव लड़े जीते कई बार लड़े उनके कार्यकाल में उन्होंने राजनीतिक भी बहुत ऊंचाईयां देखी कांग्रेस पार्टी के वो अध्यक्ष भी रहे बहुत सारी चीजें उन्होंने उपलब्धियां प्राप्त की साथ साथ में उन्होंने कभी भी अपना गांव अपना दायित्व अपना जिला कभी उन्होंने भूले नहीं और आखिरी अंतिम आदमी के साथ वो जुड़े रहे और यही उनकी विशेषता दिशा मैं भी राजनीति में आया क्योंकि आप यू आर अ फादर फिगर परसों आपका आशीर्वाद मैंने उनके एब्सेंस में लिया आपको मालूम है संसद में तो मैं आपको यही आपको कहना चाहूँगा कि वो इस हमारे दोनों जिले के लिए एक अलग पहचान रखने वाले एक अलग उनके प्रति लोगों का लगाव था कार्यक्रम माननीय उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ी स्वर्गीय मनोहर भाई पटेल दखल घर प्रशंसा भाई पटेल को तो लंबे समय से जानता हूं लोकसभा में रहे राज्यसभा में है पर यहां आकर पता लगा कि इन्होंने अपने पिता का अनुसरण करने में कोई कसर बाकी नहीं रखी मनोहर भाई पटेल जी 25 वर्ष तक गोंडिया म्यूनिसिपलिटी काउंसिल के अध्यक्ष रहे पटेल जी ने भी राजनीति की ट्रेनिंग यहाँ से ही ली और सात बार रहे ये बहुत बड़ी उपलब्धि है आपके पिताजी जो बदलाव के केंद्र रहे हैं शिक्षा में भारी योगदान किया है शिक्षा सबसे बड़े बदलाव का केंद्र है माध्यम है आपने भी ऐसा ही काम किया पिताजी चार बार विधानसभा विधानसभा में रहे इतनी लंबी राजनीतिक पारी खेलने के बाद और अभी तो जारी है मामला जब मुझे निमंत्रण मिला तो मैंने सोचा कि जाकर हालात का जायजा लिया जाए की कागजी नेता है या जमीन पर भी कुछ बदलाव है मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणातून म्हणाले की माणूस कसा जगला किती जगला त्यापेक्षा तो कुणासाठी जगला हा महत्वाचा आहे प्रफुल्ल दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करतात आणि या कार्यक्रमाला हजारो लोक या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात मगाशी त्यांनी बद्दल त्यांच्या जेव्हा अंत्यविधीचा त्यांनी मगाशी आणि त्यावेळेस जो लोकांचा जनतेचा महासागर शेवटी ही लोक कामाची पावती असते माणूस कसा जगला यापेक्षा तो किती जगला यापेक्षा कसा जगला हे फार महत्वाचं आहे आपण समाजाला काहीतरी देणं लागतो या भावनेने मनोहरभाईंनी काम केलं आणि अशा मोठ्या संस्था म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याचं काम मनोहरभाईंनी केलं तर यावेळी प्रफुल पटेल म्हणाले की मुख्यमंत्री गोंद्यात आले आहे तर गोंदियाला काहीतरी देऊन जातील अशी मागणी शिंदे यांच्याकडे केली शिंदे साहेब तुम्ही इथे आले स्वागत आहे पण काही ना काही या गोंदियाला म्हणजे आम्हाला व्यक्तिगत नको या गोंदियाला आपण काही ना काही देऊन जावं भंडारा गोंदिया जिल्ह्याला देऊन जावं हे पण आमचा मूळ उद्दिष्ट आहे तुमच्या आम्ही खूप सन्मान करतो तुम्ही पण आम्हाला खूप प्रेम करतात पण काही ना काही आमच्या गोंदिया भंडारा सर्वांगीण विकास होईल मुख्यमंत्र्यांनी गोंदिया नगर परिषदे अंतर्गत बांधण्यात येणाऱ्या स्वर्गीय मनोरभाई पटेल सभागृहाच्या बांधकामाकरिता तीस कोटी रुपयाची घोषणा करत आम्ही देणारे सरकार आहोत घेणारे नाही असा टोलाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना लगावलागरपालिका भवन भवन बना रहे हैं उसके लिए कपूल भाई ने कहा है पैसे पैसे कैसे कम पड़ेंगे अरे देने वाली सरकार है ये विकासवादी सरकार है और ये लेने वाली सरकार नहीं है ये देने वाली सरकार है इसलिए 25 करोड़ रुपया उसको जो लगने वाले हैं पचीस उनको 25 दिन 30 करोड़ चाहिए अबे मुख्यमंत्री के सामने बात रखने के बाद मुख्यमंत्री तो ना बोलने वाला है ही नहीं तो इस काम के लिए 30 करोड़ रुपए का प्रावधान निश्चित रूप से बहुत दिया, दिया जाएगा तर या स्वर्ण पदक वितरण सोणेला गुंदे जिल्ह्यात नेता सेवा मोठ्या संख्ये विद्यार्थी नागरिकानी उपस्थिती लावली होती